नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय। सिंधुदुर्गच्या हेल्दी आरोग्यासाठी रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर, नितेश राणे मैदानात उतरलेत। आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं त्यांनी लक्ष वेधलं असून यापुढे तक्रारी येऊ देणार नाहीत। सिंधुदुर्गला उत्तम सेवा देऊ असा शब्द आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिलाय। कोकण सात लाईव्हनं सिंधुदुर्गची आरोग्य परिस्थिती समोर आणल्यानंतर हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा चर्चेत आला। आमदार वैभव नाईक यांच्यासह सत्ताधारी आमदार नितेश राणे, मंत्री दीपक केसरकर यांच्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही याची गंभीर दखल घेतली। आमदार वैभव नाईक यांनी हा प्रश्न अतारांकित प्रश्नातून विधान परिषदेत उपस्थित केला होता। दरम्यान आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांची कणकवली मतदारसंघातील प्रश्नाबाबत नागपूर इथं बैठक झाली। सार्वजनिक आरोग्य विभागाचे मुख्य सचिव डॉक्टर म्हैसकर, कमिशनर डॉक्टर धीरज कुमार, डायरेक्टर डॉक्टर कंदेवाड, डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर दिलीप माने, सिंधुदुर्ग जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि यांनी या विषयासंबंधित इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली। या प्रसंगी कणकवली उपजिल्हा रुग्णालय, देवगड, वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात अधीक्षक आणि तज्ञ डॉक्टरांची पदं लवकरच भरली जातील। मेडिकल ऑफिसर, तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचारी महिना दीड महिन्यात नियुक्त केले जातील। काही डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांची नव्याने भरती केली जाईल, तर काही पदं बदली प्रक्रियेतून भरली जातील। कणकवली विधानसभा मतदारसंघात आरोग्याच्या संदर्भात कोणत्याच तक्रारी येणार नाहीत, अशा पद्धतीची सेवा आपण देऊ असं आश्वासन राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आमदार नितेश राणेंना दिलंय। माझ्या कणकवली, देवगड, वैभववाडी मतदारसंघाच्या संदर्भात असंख्य महत्त्वाचे प्रश्न होते। काही भरती करायची होती, काही कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे पगाराचे, प्रलंबित पगाराचे विषय होते। या सगळ्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघापुरतं ती बैठक लावलेली। सगळे प्रमुख अधिकारी होते, सगळे प्रश्न सोडवायचे कसे या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडीमध्ये कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही, एवढा विश्वास मला आरोग्यमंत्र्यांनी दिलेला आहे। आत्ताच आपल्यासोबत होते आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्र्यांसोबत त्यांची जी काल बैठक झाली ती आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत झालेली आहे। काही जे प्रश्न आहेत, रिक्त पदांचे प्रश्न आहेत, पगारांचे प्रश्न आहेत, यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघात संपूर्णपणे आरोग्य व्यवस्था ही सुरळीत असल्याचं किंवा सुरळीत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे। कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर। त्यानंतर शिक्षण मंत्री, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची भेट घेतली। उपजिल्हा रुग्णालय, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग येथील रुग्णालयांच्या समस्यांबाबत त्यांनी लक्ष वेधलं। या बैठकीत तिन्ही तालुक्यातील उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदं भरण्यासाठी प्रामुख्याने चर्चा झाली। नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्र्यांची आज आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची बैठक संपन्न झाली। वेंगुर्ला, दोडामार्ग व सावंतवाडीच्या रुग्णालयांच्या आरोग्य व्यवस्थेविषयी आपल्यासोबत थेट नागपूरवरून केसरकर साहेब आहेत। साहेब नमस्कार। आज बैठक आरोग्यमंत्र्यांची संपन्न झाली। सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग आणि शिरोडा सुद्धा आहे, तर नेमकं काय बैठकीत चर्चा झाली, काय सांगाल? आता नवीन भरती डॉक्टर्सची सुरू झालेली आहे, त्याला चारही हॉस्पिटल्सना मेडिकल सुप्रिटेंडंट देण्याचा निर्णय झालेला आहे। त्याच्यानंतर आपल्याकडे काही टेक्निशियन्स कमी आहेत आणि काही हॉस्पिटलमध्ये स्पेशालिटी असलेले डॉक्टर नाही आहेत, तर हे सगळं देण्याची व्यवस्था केलेली आहे। काही ठिकाणी PM रूम्स बांधायच्या होत्या, काही ठिकाणी डॉक्टर्सची निवासस्थान आहेत। प्रत्येक गोष्टीची डिटेल चर्चा झाली आणि सर्व कामं सुरू करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे। वेंगुर्ला डॉक्टरांच्या क्वार्टर्सचा प्रश्न आहे, डॉक्टर त्या ठिकाणी कंत्राटी ठिकाणी जे मेडिकल ऑफिसरची क्वार्टर आहे ती पाडून त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर, इतर डॉक्टर आणि नर्सेस यांची एकत्र इमारत करण्याचा निर्णय झाला आहे। त्याचं डिझाईन झाल्यानंतर मग त्याला पैसे मंजूर करणार। तात्काळ यावर कारवाई होईल? निश्चित होईल आणि मी माझ्या कार्यालयात त्याचा पाठपुरावा करेन। भरतीला उशीर झालेला होता आणि काही थेट भरत्या करायच्या आहेत, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे। काही डॉक्टर्सची बिलं द्यायची होती, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आदेश दिलेले आहे। त्या 2 महिन्यामध्ये सगळं क्लिअर होईल। डॉक्टर नसल्यामुळे आरोग्य सेवेचा जो खोळंबा होतोय तो होणार नाही। जिल्हा सेवा सिंधुदुर्गातील प्रत्येक रुग्णाला मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था करून देण्याचा विश्वास आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जिल्हावासियांना दिलाय।
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयासह इतर रुग्णालयातील डॉक्टर आणि त्यांची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय जिल्ह्यात आहे. डॉक्टरची कमतरता भरून काढण्यासाठी आमचा आणि शासनाचा प्रयत्न सुरू आहे असं सांगत येणाऱ्या काही दिवसात चांगल्या आरोग्य सुविधा सिंधुदुर्गला उपलब्ध होतील याची खात्री पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये अनेक कोकणाविषयी असेल किंवा पर्यायाने सिंधुदुर्गाविषयी अनेक मुद्दे येत आहेत. महत्त्वाचा एक मुद्दा आहे सिंधुदुर्गाविषयी, तो म्हणजे आरोग्याचा मोठा प्रश्न जटिल झालेला आहे आणि त्याबद्दल माझ्यासोबत आहेत आत्ता आपले मंत्रीसाहेब रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि त्यांनीसुद्धा हा आरोग्याच्या प्रश्नाविषयी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी याबाबत बोलणार आहोत. नमस्कार साहेब, आरोग्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे सिंधुदुर्गातील आणि आपणसुद्धा याविषयी विधिमंडळात बरेचसे प्रश्न मांडलेले आहेत. याबद्दल आपण काय सांगू? हे आपण सर्वांना माहीतच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा हा ग्रामीण आणि असा असणारा जिल्हा आहे. इथे असणाऱ्या सर्व PSC सेंटर्स असतील, ग्रामीण छोट्या छोट्या रुग्णालयांमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालय जे आहेत त्या रुग्णालयांमध्ये डॉक्टर्स आणि डॉक्टर्सची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढी औषधं ही उपलब्धता असली पाहिजे, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तेवढी औषधं उपलब्ध होणं हे आवश्यक होतं. ते सर्व ठिकाणी औषधं उपलब्ध आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो की आपण सर्वजणांनी डॉक्टर्सची जी कमतरता आहे ती भरून काढता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्हीही प्रयत्न करतो आहे, शासनही त्यामध्ये प्रयत्नशील आहे. परंतु ग्रामीण भागांमध्ये डॉक्टर्सची कमतरता हा खरं तर सरकारसमोर असणारा सर्वात मोठा प्रश्न आहे, याची मलाही कल्पना आहे. परंतु आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे. पूर्वीचं असणारं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते त्याला अटॅच करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याही ठिकाणी ज्या गैरसोयी होत होत्या त्या संदर्भातही बऱ्याच वेळेला बैठका घेऊन त्यामध्ये सुधारणा कशा करता येऊ शकतील या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी जे करायला हवं, आवश्यक ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना आपण करत असतो. आणि खऱ्या अर्थाने तिथला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा डॉक्टर्सची कमतरता लक्षात घेता आपल्याला लक्षात येत असेल की आपण त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने काही PSC सेंटर्समध्ये जवळजवळ 10 ठिकाणी आपण स्वतःचं टेलिमेडिसिनच्या माध्यमातून एक नेटवर्क उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच अंशी यश येत आहे. टेलिमेडिसिनच्या माध्यमातून तिथे असणारे जे रुग्ण येतात त्या रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जर तज्ज्ञ डॉक्टरांचा जर सल्ला हवा असेल तर तो तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लाही टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आपण घेतो आणि त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते उपचार केले जातात. आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने यश यायला सुरुवात झाली आहे. खरं तर त्याचा प्रचार आणि प्रसार होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये यामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत किंवा आरोग्याच्या ज्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. एकंदरीत आमदारांसह स्वतः पालकमंत्री यांनी आरोग्याच्या समस्यांकडे जातीनिहाय लक्ष घालत आरोग्यमंत्र्यांचं लक्ष वेधल्यानं सिंधुदुर्गवासियांना दिलासा मिळालाय. कोकणचे सुपुत्र असणाऱ्या या लोकप्रतिनिधींच्या मागण्यांना यश येऊन चांगले डॉक्टर सेवेत रुजू होत आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग आत्मनिर्भर बनू अशी भावना आता सिंधुदुर्गवासी व्यक्त करत आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.